आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर लिखित माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या जीवनावर आधारित ध्येयधुंद या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन रत्नागिरी नगरीत करण्यात आलं। जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयाच्या प्रथम वर्धापन दिनाचं औचित्य साधून हा प्रकाशन सोहळा पार पडला। 30 वर्षांहून अधिक काळ लाभलेला सहवास, कामाचा आवाका, ज्ञानाची खोली आणि त्यांचं समाजाभिमुख कार्य या पुस्तकातून मांडण्याचं काम ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी केलं। या पुस्तकाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रस्तावना आहे। ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार, जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर, ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, ज्येष्ठ पत्रकार राजीव खांडेकर यांचे शुभेच्छा संदेश पुस्तकाला दिले। ध्येयधुंदच्या माध्यमातून लेखक ॲडव्होकेट पारसेकर यांनी सुरेश प्रभूंच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा वेध घेतला। या पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीचं प्रकाशन मुंबईत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तत्कालीन राज्यपाल आचार्य देवव्रत तसेच अनेक प्रतिभावंतांच्या उपस्थितीत नुकतंच फेब्रुवारी महिन्यात पार पडलं। पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादानंतर आता दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन करण्यात आलं। या पुस्तकाचं प्रकाशन रजनीश राणे, स्वामीराज प्रकाशन आणि संजय शहा, श्री वर्धमान श्रुतगंगा ट्रस्ट हे आहे। सोमवारी, मंगळवारी आठवडा बाजार मैदान, ITI समोर, नाचणे रोड, रत्नागिरी या ठिकाणी दुसऱ्या आवृत्तीच्या प्रकाशनाचा दिमागदार सोहळा पार पडला। यावेळी मुखपृष्ठ बनवणाऱ्या हर्षला प्रभुदेसाई यांचा सन्मान करण्यात आला। यावेळी माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे, भगवान सांबरे, भावना सांबरे, उद्योजक रवींद्र सामंत, इंद्रजित देशमुख, सौ उमा प्रभू, हेमंत भागवत, कोकणसाचे संपादक संचालक संजय ढवळीकर, कोकणसाचे मुख्य संपादक सागर चव्हाण, राहुल गडपाले, सुशील कुमार मुळे, राजेंद्र केसरकर, विनोद राऊळ, संतोष राणे, मोहन होडावडेकर, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, प्राध्यापक रुपेश पाटील, बाबा टोपले, प्रचिती देशपांडे, प्रवीण पाटील, धीरज सांबरे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते।